बऱ्याचदा आपण स्वतःला राईट प्रूव्ह करायच्या नादात, म्हणजेच मी योग्य आहे हे सिद्ध करायच्या नादात अनेकदा समोरचा रॉंग प्रूव्ह होऊन दुरावला जातो, दुखावला जातो. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मला काय म्हणायचं आहे हे झालं माझं स्वतःचं मत. यामुळे आजपर्यंत जगाला काहीच फरक पडला नाही, पडतही नाही आणि पडणारही नाही. आपण इत्तुसे आहोत ही भावना भयंकर वाटते, पण सत्य सांगते. याचा लवकर स्वीकार झाला की माणूस नाही तिथे आपलं मत मांडायला जातच नाही. जेव्हा आपल्याला मोकळा वेळ मिळतो, तो मोकळा वेळ मिळाला की आपण आपल्या आवडींसाठी सवड काढायची की इतरांमधलं खुसपट काढण्यासाठी, हे आपलं आपणच ठरवायचं. एखादी स्टोरी किंवा कथा यशाची होते की अपयशाची, तर अपयश पचवून यशाच्या दृष्टीने केल्या जाणाऱ्या प्रयत्नांची स्टोरी होत असते. त्यामुळे अपयश मिळालं तरी थांबू नका, आपली ही स्टोरी व्हायला हवी ही एक इच्छा मनात ठेवा. संयमाची भिंत आपल्याला बांधता आली पाहिजे. ती अदृश्य असेल, पण तिचं खूप गोष्टींवर नियंत्रण असेल. ती नका का कोणाला दिसेना, पण आपल्या स्वतःवर तिने नियंत्रण ठेवलं तरी भरपूर आहे. रडत बसलं की काहीच घडत नाही, करत बसलं की रडायला वेळच उरत नाही. त्यामुळे रडू नका, सतत काहीतरी करत राहा. कोण काय म्हणेल, काही म्हणेल की नाही, काहीच म्हणणार नाही. कोणाला कसं वाटेल, काय वाटेल, कोण काय विचार करेल, हे सगळं चालूच राहतं. आपण मात्र मार्गक्रमण करत आपलं काम करत राहायचं, कोणाचाही विचार करायचा नाही. लोक 13व्याला सुद्धा म्हणतील खूप ऊन आहे, जरा मठ्ठा ठेवायला हवा होता. लोक आपल्या सोयीनुसार बोलत असतात, आपण आपलं काम करत राहायचं. अनेकदा पर्याय असतात, पण आपला एक माइंडसेट टिपिकल होऊन गेलेला असतो आणि त्यामुळे समोर असलेले पर्याय आपल्याला दिसेनासेच होतात. हाच पर्याय हवा म्हणून बऱ्याचदा आपण अडून राहतो. त्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक पर्याय असतात, त्यांचाही आपण विचार करायला हवा. एक प्रयत्न, दुसरा प्रयत्न, मग तिसरा प्रयत्न आणि मग चौथा. प्रयत्नांचं सत्र चालूच ठेवायचं, ते थांबलं नाही पाहिजे. प्रयत्न थांबवणं म्हणजेच मैदान सोडणं, आणि ते आपल्याला कधीच मान्य नसलं पाहिजे. अमुक गोष्ट आजपर्यंत आपल्या माहितीत तरी कोणी केली नाही म्हणून आपणही करायची नाही, असं अजिबात नसतं. आपल्या माणसांनी, आपल्या ओळखीच्या माणसांनी केली नाही म्हणून आपण का बरं करायची नाही, हा विचार तुम्ही ठेवा आणि वेगळ्या वाटा निवडा. आपण राजहंस आहोत हे आपल्याला जोपर्यंत कळत नाही, तोपर्यंत आपण इतर कोणासारखं तरी बनण्याचा प्रयत्न करतो. स्वतःला ओळखा आणि तुमचं स्वतःचं अनुकरण लोकांना करू द्या, तुम्ही नका कोणाचं अनुकरण करू. हवं असणं आणि हाव असणं यातला फरक दिसतो बारीक, पण असतो खूप मोठा. हा असाच आहे, तो तसाच आहे असं म्हणून काहीच साध्य होत नसतं. जो जसा आहे तसा त्याचा स्वीकार करणं गरजेचं असतं आणि त्याला दुसरा कोणताही पर्यायही नसतो. माणसाला आनंदाचा शोध घ्यावासा वाटण्याचं कारण काय बरं असावं? कदाचित दुःख शोधावं लागत नाही आणि ते न मागताच मिळतं, म्हणून त्याला आनंदाचा शोध घ्यावासा वाटत असेल. उत्तम विचारांचा आदर्श ठेवणं अवघड, कारण तो आदर्श कोणासमोर ठेवण्यासाठी आधी स्वतःला तशी कृती करावी लागत असते. आयुष्य फक्त सरळ रेषेतच जात असतं तर वळणांची आव्हानं आणि गंमत राहिलीच नसती. वस्तूंशी खेळावं, भावनांना जपावं. माणूस मात्र अजब असतो, वस्तू जपतो आणि भावनांशी खेळतो. आपण बोलतोय की बोल लावतोय हा विचार बोलणाऱ्याने नेहमी केला पाहिजे. सगळं वाटेवरच मिळतं, पण अनेकदा वाटच पटकन मिळत नाही.
चांगली माणसं असतात यावर विश्वास असेल तर माणुसकीवरचा विश्वास टिकून राहतो. सगळ्यातून आपल्याला तारून नेतात त्या दोन भावंडांची नावं म्हणजे विश्वास आणि आत्मविश्वास.